म्हणतात गाववाल्यांनू होळयेक गावाक जातात मा उता जावकच व्हाया सरकारान कितके नियम घातले ना तरी ते फाट्यार मारूंक होळयेक जावं काय थोडे होळी असली तर थोडे आमचो जीव लागाचो नाही कसं असता माहिती गावाक होळी असली ना की आमचं मन मात्र हडे लागणार नाही थोडे आमका चवट्यावरच्या शिगम्याची आठवण येताच होळी म्हटली ना की आमच्या अंगात असं संचारता तडसले ढोल आमका हडे ऐका घेतात आणि आमची पावला ना हय म्हणजे मुंबईत रोंबाड घालूक लागतात आमका वेध लागतं ते शिगम्याक गावाक लावचे सायबा माका 2 दिवसाची सुटी दे रे माका होळयेक गावाक जाऊन ये रे बली गो रोमटा म्हटला काय आम्ही नुसती नाचाक लागतो कसं असता गावाक ना आमच्या म्हणजे कोकणात गणपती नंतर सगळ्यात मोठा सण म्हणजे होळी होळी म्हणजे शिगमो आमच्या कोकणात होळीक शिगमो म्हणतात शिगमोत्सवाक ना खंय खंय 4 दिवसाचो असता खंय 5 दिवसाचो असता खंय 8 दिवसाचो असता खंय 15 दिवसाचो असता तर ह्या मागे कथा अशी असा की प्रल्हाद म्हणजे हिरण्यकश्यपूचो मुलगो तो विष्णू भक्त होतो आणि तेका मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिका सांगितला होलिकेक ना आगीचे भय नव्हतो म्हणून होलिका प्रल्हादाक मांडीवर घेऊन आगीवर बसली पण झाला उलटाच त्याच होलिकाचंच दहन झालं म्हणजे चांगल्या शक्तीने वाईट शक्तीचो पराभव केलो म्हणूनच होळी साजरी केली जाता जसे बाकीचे सण वेगवेगळ्या पद्धतीने कोकणात साजरे करतात ना तसेच आमच्या कोकणात होळी पण अगदी वेगळ्याच स्वरूपात वेगळ्याच ढंगात साजरी केली जाते ती कशी साजरी करतात तर मी तुमका आज सांगते तर होळीच्या दिवशी ना लहान तोड सगळे जमतात आणि एक सरळ झाड बघतो झाड कोणाचा पण असा नाही त्या दिवशी कोण त्यांना अडवणार नाही कारण देवाच्या कामात कोण आडकाठी आणणार नाही ह्या झाड ना जास्त करून आंब्याचा असता पोपळीचा असता तरी हा झाड झाला बघून एक सरळ झाड बघतात हा झाड तोडतात त्या झाड तोडला की त्याच्या ना बुंद्याकडची साल काढतात आणि सगळे फांदे तोडतात फक्त त्याच्या शेवऱ्यात थोडे फांदे ठेवतात आणि ही नाचत वाजत ना मांडार हाडतात मांडार म्हणजे चवाटार होळी ही चवाटारच होता आमच्याकडे चवाटार हाडल्याने काय ना ती नेमात घालतात नेमात घातली काय होळी उभी राहिली हां नेमात घालताना ना ह्याच्या बुंद्याक ना थोडी आंब्याचे टाळ बांधतात आणि टोकाक ना एक देवाचा निशाण लावतात म्हणजे झाला मग ह्या सगळा झाला होळी उभी राहिली काय सुको पत्तारो जमवतं शेणी जमवतं आणि होळीभोवती आग घालतात आणि ह्याच्या सयभोवती ना टिपऱ्यांनी खेळतात प्रत्येकाने आपल्या घरात हल्लेलो नारळ थंय फोडतात आणि अर्धो नारळ होळयेक आणि अर्ध्या नारळाची शिरणी करून सगळ्यांका प्रसाद वाटतात ह्या झाला ना की आमच्या घरा कणकणीक ना शिरवाळे आणि रस असता होळी उभी राहिली काय नंतर ना सुको पत्तारू शेणी जमवतात आणि सयभोवती आग घालतात ही आग पेटली काय सगळे तिच्या भोवती नाचतात टिपरे खेळतात आणि प्रत्येकानं आपल्या घरातून हल्लेलो नारळ थंय फोडतात अर्धो नारळ होळयेक आणि अर्ध्या नारळाची शिरणी करून प्रत्येकजण सगळ्यांका वाटतात आणि मग घराकडे येतात घराकडे काय असतं ह्या दिवशी सगळ्यांच्या घराकडे शिरवाळे आणि रस बनलेलो असता हो आमच्या कोकणातलो खास पदार्थ तर ह्या दिवशी होळयेक नैवेद्य ह्या शिरवाळे आणि रसाचो प्रत्येक घराकडनं होळयेकडे ह्या शिरवाळ्यांचं नैवेद्य जाता ह्या झाला की हळदवणी पडता हळदवणी हो कोकणातलो एक वेगळो प्रकार हळदवणी म्हणजे हळदीचा पाणी करून देवांका लावतात आणि लोकांवरती शिपडतात हेका म्हणतात हळदवणी मग सुरू होता ती शबय लहान थोर बाळगोपाळ सगळे ना वेगवेगळी सोंगा घेऊन प्रत्येकाच्या घरा कणकणी जातात कोण राधा बनता कोण कृष्ण बनता कोण वाघ बनता कोण सक्कासूर बनता दशावतारातली सगळी सोंगा घेऊन ना हे घराकडे जातात आणि आंब्याचं तळ हातात घेऊन शबय शबय म्हणून बिदागी मारतात एका घरची बिदागी मिळाली का दुसऱ्या घरात जातात आम्ही लहान असताना ना आम्ही इतके सुटे पैसे जमा करून ठेवू आता सुट्या पैशाचा जमाना गेलो सगळे 5 नाही तर 10 रुपये घेतात होळी एक मेन असता तर रोंबाट जेका काय ताळमेळ नाही त्याका म्हणतात रोंबाट म्हणजे ढोल वाजताना त्याच्या तालावर कसा आपण कोणी पण नाचायचा बॉब मारतात गाळी घालतं पण ह्या दिवशी ना कोणाचा राग नसता आणि ह्या रोमटाची गाणी पण ना काय भन्नाटच असतात आम्या तुझी आंबाडी आमट रे होळये देवे तुझं ना रोमाट रे अशी भन्नाट गाणी ना ह्या रोमटाक ऐकायला मिळतात ह्या रोमटात ना आणखी एक प्रकार असताना तो म्हणजे बनवटे फिरवणं आगीशी खेळणं साधारणच्या माणसाचं काम नाही ह्या करूक ना एक वेगळाच कौशल्य लागतं हे बनवटे फिरवणं म्हणजे काठीक दोन्ही टोकांका आग लावून ती फिरवणं ह्या एक वेगळाच कौशल्य आता बघूक ना खूप भारी वाटतं कोकणात ना जितके गाव तितक्या वेगवेगळ्या प्रकारचं शिमगो बघूक मिळतात तर कोकणात असलेलं वेगवेगळं म्हणजे जो प्रसिद्ध असा ज्या ज्या गावातलं त्याबद्दल मी तुमका आज सांगते तर सावंतवाडीच्या ना सांगेली गावात फणसाच्या झाडाक गोल आकार देऊन त्याची ग्रामदेवता म्हणून स्थापना केली जाते देशातला झाड ग्रामदेवता असलेला ह्या एकमेव मंदिर होळीत ह्या झाडाची स्थापना होता म्हणजे गिरोबा म्हणून ह्या देवाची फणसाच्या झाडाची स्थापना होता
ह्यो उत्सव ना खरोच बघण्यासारखो हा. जमला तर आयुष्यात एकदा तरी ह्यो उत्सव बघाच. कुणकेरीतलो हुडोत्सव एक वेगळोच थरार. अवसारी संचार असलेले 3 अवसारना 100 फूट मोठ्या होळीवर सरसर चढतात आणि लोक त्यांच्यावर गुंडे मारतात, पण त्यांना त्याची जखम मात्र होणार नाही. हा मोठा वैशिष्ट्य. घोडेमोडणी म्हणा, वाघ म्हणा, हे प्रकार पण ते बघूक मिळतात. जमला तर ह्यो प्रकार पण कधीतरी आयुष्यात एकदा बघाच. कुडाळ तालुक्यातील नेरूर गावातील माण उत्सव एकदम वैशिष्ट्यपूर्ण. सुतारवाडीतल्या घराघरातून इथे साकार केले जातात पुराण कथांवर आधारित हलते देखावे. ह्यो देखावे बघूक ना खूप लांब लांबसून लोक येतात आणि हे देखावे आजकाल यूट्यूबवर, फेसबुकवर खूप धुमाकूळ घालतात. दोडामार्ग तालुक्यातील वजरे गावातील श्रीदेवी सातेरीचा गाडा उत्सव. त्या दिवशी मोठ्या लाकडी रथात देवीची मूर्ती घालून ती दोरीच्या साहाय्याने ओढतात. ह्यो उत्सव पण खूप बघूक भारी असता. पाटिये गावातील घोड्यांचे मुखवटे घालून 2 पायावरती नाचणारी ही घोडेमोडणी बघूक तितकीच विलोभनीय असता. मालवणात रामेश्वर मंदिराजवळ होळीचो मोठो दगड उचलून ना लोकांमध्ये नुसतीच चढावड लागलेली असता. असनीय गावात ना तर वेगळीच एक परंपरा. ह्या गावात वर्षभर कोण दारू पित नाही, पण होळीच्या दिवशी ना एका दिवशी सगळ्यांका दारू पिऊक सुट्टी असता. काही ठिकाणी ना वाघाचे खेळ केले जातात, म्हणजे एक माणूस ना वाघाचा रूप घेऊन सगळ्या गावभर फिरता. तर काही ठिकाणी चोराचे खेळ केले जातात. एक माणूस चोर बनता आणि गावातली कोंबडी चोरता, पण त्या दिवशी त्या माणसा कोण काय बोलत नसतात, कारण देवाचं काम असतं. काही ठिकाणी सतीचे प्रकार असतात, काही ठिकाणी घोडेमोडणी असतात, काही ठिकाणी वाघाचे खेळ असतात. अशी प्रत्येक गावची वेगवेगळ्या परंपरा जपत ना कोकणात होळी साजरी केली जाते. कोकणात ना होळी पेटवणं, रंगाची उधळण करणं, एकमेकावर जळती लाकडा फेकणं आणि होळीवर चढण्यासाठी, होळीवरच्या नारळ काढण्यासाठी चढाओढ करणं, अशा प्रकारचे ना एकापेक्षा एक असे थरार अनुभव मिळतात. ह्या सगळा झाला ना की धूळ फेकली जातं, हे का म्हणतात धूळवड. आणि मग ना प्रत्येक घराकणकणीक ना कळस फिरवलं जातं. काही ठिकाणी कळस फिरतात तर काही ठिकाणी देवाची निशाणकाठी फिरतात. तर कोकणात ना प्रत्येक गावच्या शिंगोत्सवाचा स्वतःचा असा वेगळा निराळेपण असा. तुमच्या गावात पण असा वेगळा काय निराळा होत असतात ना तर आमका कमेंटमध्ये सांगा, आमका आवडता समजून घेऊ. मालवणी माणूस ना होळीच्या दिवसात जीवाची धुळवड करता, देवाच्या नावान शबई घालता, देवाच्या नावाचं ना गुलाल लावता, देऊळ सोडून चवाट्यावर इलेल्या देवाक ना मनापासून हाक मारता. तेका ना त्याच्या पुढे ना आपली चिंता दुःख सगळी मांडता. प्रश्न श्रद्धेचो नसता, अंधश्रद्धेचो नसता, तर प्रश्न असता आधाराचो, भरवशाचो आणि होळीसाठी देवासाठी केलेल्या कामातनं देवाकडनं मिळवलेल्या संरक्षणाचो. गावाला तुमका सगळ्यांका होळीचे खूप खूप शुभेच्छा. पण हो, होळी साजरी करताना ना जरा कोरोनाचा भान राखा आणि नियमांचं पालन करा. आणि हो, व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करूक तुमका सांगाक नको, तर तुम्ही आठवणीन करतलात ही आमका गॅरंटी असा. ते व्हिडिओ बघून सबस्क्राईब न करतल्याच्या नावांना या होळीक मात्र नक्की बोंब मारतले तुमच्या नावात.